So, if you remember, we were learning about soft skills, in which we have learned about data interpretation, verbal ability, critical thinking, and problem solving skills. And today we are going to learn about lateral thinking. Okay, so lateral thinking is solving problems through an indirect and creative approach. That means you have a problem and you have to fix it, but you have to use a kind of that solution which makes it more creative, and it for that you can use step by step logic. So साधारण जर समजा साधी गोष्ट आहे, if you have to go to a place which is from A to B and you have given the address but you don't know how to go there, so reach to the first step, like go to the particular place which is a common and which you know, then ask there how to move further, then ask at the further point how to move at the next point. So by point or step by step you will reach there. The term lateral thinking was coined in 1967 by psychologist, thinker, psychology theorist Edward de Bono. Lateral thinking is different from our normal perceptions regarding creativity and innovation, and it is alternative to pure vertical logic, scientism, and pure horizontal imagination or spirituality. So that is not just a sums. फक्त गणित किंवा फक्त एक्झाम्पल्स नाहीये, तर खूप साऱ्या प्रमाणावर आपण असं म्हणू शकू की पर्टिक्युलर इनडेप्थ थिंकिंग करून त्याचा लॉजिकली विचार करून एखादी गोष्ट सॉल्व्ह करणं हे लॅटरल थिंकिंग मध्ये होतं. सो देर इज दिस डिफरन्स बिटवीन लॅटरल थिंकिंग अँड क्रिटिकल थिंकिंग. क्रिटिकल थिंकिंग हे प्रायमरीली एखाद्या स्टेटमेंटची ट्रू व्हॅल्यू किंवा त्यातल्या चुका हे शोधणं, सिकिंग एरर्स या बाबतीत वापरली जाणारी टर्म आहे. whereas lateral thinking is more concerned with the movement value of statements and ideas. So in general, movement value ऑफ स्टेटमेंट्स, तुमच्या स्टेटमेंट मधनं आयडिया मधनं काय मुवमेंट होईल, काय त्यातनं गोष्ट निघेल याविषयीचा जेव्हा विचार केला जातो तेव्हा त्याला लॅटरल थिंकिंग असं म्हटलं जातं. ओके, a person uses lateral thinking to move from one known idea to create other new ideas. So simply आपल्याला सगळ्यांनाच माहिती होतं की बटन एरो कीज वापरून वर खाली जाता येतं, राईट, पण त्यांचा वापर करून गेम खेळता येतं हे शोधून काढणं, दॅट इज अ लॅटरल थिंकिंग. ओके, सो दॅट इज व्हॉट वी कॅन से बेसिक इमॅजिनेशन अबाउट लॅटरल थिंकिंग. हे काहीतरी टेस्टिंग क्वेश्चन आपण एक्झाम्पल साठी बघू शकतो. पहिलं, यू ड्रायव्हिंग डाऊन टू द रोड इन युअर कार ऑन अ वाइल्ड स्टॉर्मी नाईट. तुम्ही एका रस्त्यावरनं चाललाय कारमधनं, वादळी रात्र आहे. when you pass by a bus stop and you see 3 people waiting for the bus. तुम्ही बस स्टॉप वरनं पुढे जाता तेव्हा तुम्हाला 3 लोक बस साठी थांबलेले दिसतात. ओके, an old lady who looks as if she is about to die. एक अतिशय म्हातारी बाई जी असं वाटतंय की जी कधीही देवाघरी जाऊ शकेल, मरू शकेल. दुसरं, an old friend who once saved your life. एक असा जुना मित्र ज्याने एकदा आयुष्यात कधीतरी तुमचं काय आपकी जान बचाई या टाइप मध्ये तुम्हाला कधीतरी वाचवलं. अँड द थर्ड वन इज द परफेक्ट पार्टनर यू हॅव बीन ड्रीमिंग अबाउट. एक अतिशय परफेक्ट असा पार्टनर ज्याच्याबद्दल तुम्ही ड्रीम करत होता. Knowing that there can only be one passenger in your car, whom would you choose? तुम्ही नक्की कुणाला चूज करा. ओके, and the answer they have given is the old lady. Of course, after helping the old lady into the car, you can give your keys to your friend and wait your partner, perfect partner for the bus. As in, तुम्ही थोडासा उलट जाऊन विचार करता. सो मी तुम्हाला एक कोड घालते, तुम्हाला ते सोडवता येत आहे का बघा. सो तुम्हाला माहिती आहे, राईट, असा एक स्क्वेअर आहे आणि हा स्क्वेअर सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला कुठेही, मी आता प्रत्येक वेळी पेन्सिल उचलते बघा, पण तुम्हाला मात्र पेन्सिल न उचलता हा स्क्वेअर कंप्लीट करायचा आहे. ही जी डायग्राम आहे ती तुम्हाला लक्षात येत आहे. एक स्क्वेअर आहे, त्यात क्रॉस आहे आणि त्याच्यानंतर बाहेर त्याच्या या हाफ सर्कल्स आहेत. सो what you have to do is you have to complete this diagram without
विदाउट पिकिंग युअर पेन्सिल अप. पेन्सिल न उचलता एकदा पेपरावर टेकवली की तुम्हाला तुम्हाला ती डायग्राम कम्प्लीट करायचे. ओके, सो दॅट्स व्हॉट यू हॅव टू डू. आणि मला सांगू शकाल तुम्ही कसं करू शकाल? ही व्हिडिओ मी पोस्ट करतेय तुमचं एक्स्ट्रा लेक्चर, आणि तुम्ही ते बघा आणि तुम्ही मला उत्तर द्या की याचं सोल्युशन तुम्ही काय काढाल. हे सोल्युशन किंवा या सोल्युशनचा आन्सर तुमच्या लॅटरल थिंकिंग ॲबिलिटी मध्ये लपलाय. ओके, सो लेट मी शेअर माय स्क्रीन अगेन विथ अवर with our portion. The next question: acting on an anonymous phone call, the police raid a house to arrest a suspected murderer. They don't know what he looks like, but they know his name is John and he is inside the house. एक मर्डर केस आहे आणि त्याच्यात एका घरात ते अटक करायला गेले ना. माहित नाही तो कसा दिसतो, पण त्याचं नाव जॉन आहे आणि तो घरातच आहे. Police burst in on a carpenter, a lorry driver, a mechanic, and a fireman, all playing poker. Without hesitation or communication of any kind, they immediately arrest the fireman. How did they know, or how do they know that they have got their man? Fireman कसा आहे हे त्यांना कसं कळलं? Okay, so you can see it's a carpenter, lorry driver, mechanic, and the fireman all playing poker. So the answer they have given is the fireman is the only man in the room. The rest of the poker players are women. And John, being a man, he must be the person who is murderer, and fireman must be the John. सो थोडं असं आपण म्हणू की आउट ऑफ कॅटेगरी जाऊन विचार करायला लागतो लॅटरल थिंकिंग बद्दल विचार करता. सो आपण ह्या सगळ्या ॲबिलिटीज बघितल्या. याच्या नंतरचा जो पार्ट आहे त्याला मोटिवेशन असं म्हटलं जातं. मोटिवेशन म्हणजे काय? सो इट इज, वी कॅन से इट इज in the decision making process through which individual chooses the desired outcome and sets in motion to behavior appropriate to them. मला माहिती आहे आपल्या अंजू जामसेन म्हणून आपल्या देशात एक लेडी आहे. शी इज द ब्रिलियंट हायकर अँड what we can say she has gone to Everest for 2 times. आणि फक्त 10 दिवसात त्यांनी 2 उंच शिखर अचीव केली आहेत आणि तसं करणाऱ्या त्या जगातल्या पहिल्या महिला ठरल्या. सो हे सगळं करण्यासाठी, रोज उठून कामावर जाण्यासाठी, रोज उठून काहीतरी नवीन अचीव करण्यासाठी किंवा जुनी जी प्रोसेस चालू आहे ती पुढे ठेवण्यासाठी, ती मोशन सेट करण्यासाठी जी डिसिजन मेकिंग प्रोसेस लागते, ज्या पद्धतीने आपण विचार करायला लागतो, त्याला मोटिवेशन असं म्हटलं जातं. ओके, होपफुली मी जेच म्हणतेय ते तुम्हाला समजत असेल. थोडक्यात रोज उठून इंस्टाग्राम वरती त्याच गाड्यांवर येणारी रील्स बघण्यासाठी जी डिसिजन मेकिंग प्रोसेस आहे, दॅट इज अ मोटिवेशन. कॅन वी से दॅट? आय थिंक नाउ वी हॅव टू आन्सर इट इफ इट इज अ मोटिवेशन or not, or is it an addiction? So Buchanan defines how motivation motives differ from motivation. Motive is your what we can say what do you want is your motive, and motivation is decision process to achieve that motive. So learned influences on human behavior that lead us to pursue particular goals because they are valued. So motives are the learned influences on human behavior. Motivation can therefore be thought as the degree to which an individual wants and chooses to engage in their certain behaviors. तुम्हाला माहितीये का, मोटिवेशन हे अत्यंत गरजेचं असतं. लाईक इफ अ पर्सन, लाईक तुम्ही स्टडी करण्यासाठी मोटिवेटेड आहात का? द आन्सर लाईज इन वेदर यू वॉन्ट टू स्टडी और चूज टू स्टडी. जर समजा तुम्हाला अभ्यास करण्याची इच्छा असेल, दॅट इज युअर मोटिव्ह. इफ यू चूज टू स्टडी, इट बिकम्स लाईक अ मोटिवेशन. It is found that individual behavior is at heart of human motivation. Like प्रत्येक माणसाचं बिहेवियर हे कसं असेल हे मोटिवेशनच्या थ्रू ठरवलं जाऊ शकतं किंवा मोटिवेशन मधून ते ठरवलं जाऊ शकतं. ओके, the motivation theories try to figure out what M is in the equation. That is, M motivates P. M, motivation or motivator, motivates a person.
In this chapter, we will review the basics of motivation and assess some motivation theories. आपण मोटिवेशन बद्दल बोलणार आहोत आणि त्याच्या काही थिअरीज पण चा विचार करणार आहोत. ओके, अर्ली थिअरीज ऑफ मोटिवेशन, अगदी जुन्या काय म्हणू नवीन असं त्या काळात नवीन असणाऱ्या जुन्या काळातल्या थिअरी किंवा सुरुवातीच्या थिअरी मोटिवेशन मध्ये त्याच्यात त्यात पहिली होती मॅझ्लोज हायरार्की ऑफ नीड्स थिअरी. पहिली कोणती होती? मॅझ्लोज हायरार्की ऑफ नीड्स थिअरी. रॉबिन्स एट आल argued that Abraham Maslow's hierarchy of needs theory is probably the most well-known theory of motivation. So अब्राहम मॅझ्लोची जी मॅझ्लोची थिअरी होती, मॅस्लोची थिअरी हायरार्की ऑफ नीड्स, ही थिअरी जवळजवळ जगात खूप जास्त वेल नोन असलेली थिअरी आहे. मॅझलो hypothesized that within every human being there exists a hierarchy of 5 needs. These needs are psychological, safety, social, esteem, and self-actualization. And as each of these needs becomes substantially satisfied, an individual wants to satisfy the next need. माणसाला 5 बेसिक गरजा असतात. पहिली सायकोलॉजिकल नीड्स, need that is hunger, thirst, shelter, sex and other bodily needs. Dusri asते safety, that includes security and protection from physical and emotional harm. Third one is social, that is it includes affection, belongingness, acceptance and friendship. Fourth one is esteem, it includes internal esteem, factors such as self-respect, autonomy and achievement, and external esteem, factors such as status recognition and attention, and self-actualization, that means the drive to become what one is capable of becoming, includes growth, achieving one's potential and self-fulfillment. सो या सगळ्या गोष्टी जर आपण अचीव करू शकलो तर तो पुढच्या गरजेवर उडी मारतो. The next need becomes dominant. प्रत्येक वेळी एक एक हायरार्की, पहिल्या सायकोलॉजिकल नीड्स झाल्या की तो सेफ्टीकडे वळतो, सेफ्टीकडून सोशल नीड्सकडे, सोशल नीड्सकडून एस्टीम नीड्सकडे, आणि मग त्याच्यानंतर सेल्फ ऍक्च्युअलायझेशन कडे, आणि प्रत्येक वेळी पुढची गरज भागवणं हे डॉमिनंट होऊन जातं. इन टर्म्स the individual moves up the step of the hierarchy. From the standpoint of motivation, the theory would say that although no need is ever fully gratified, substantially satisfied need no longer motivates. So जर समजा ती गरज भागली असेल तर त्या गरजेमुळे आपण काम नाही करू शकत. अगदी सोपं उदाहरण आहे, जर समजा भूक भागली असेल तर आपण खाण्याकडे वळत नाही, तहान भागली असेल तर पाण्याकडे वळत नाही, घर असेल तर आपण आणखीन सतत नवीन घर बांधण्याचा विचार करत नाही, ते आपल्याला मोटिवेट नाही करू शकत, बरोबर? सो इट्स लाईक दॅट. So if you ever want to motivate someone, according to Maslow, the need to understand what level of the hierarchy that a person is currently on and focus on satisfying the needs at or above that level. So Maslow's hierarchy of needs हे पिरामिड जर बघितलं तुम्ही तर त्या प्रत्येक नीडच्या एक स्टेप अहेड जात आपल्याला ती काय म्हणू ती नीड फुलफिल करायला लागते. ज्या क्षणी तसं आपण करतो त्या क्षणी तो माणूस मोटिवेट होण्याची शक्यता असते. सो मॉझलो सेपरेटेड द 5 नीड्स इनटू हायर अँड लोअर ऑर्डर्स. Psychological and safety needs were described as lower order needs, and social desire, self-esteem, and self-actualization were higher order needs. The differentiation between these two orders, lower order and higher order, या दोनातलं differentiation असं आहे की these two orders was made on premise that higher order needs are satisfied internally. हायर ऑर्डर नीड्स म्हणजे सेल्फ ऍक्च्युअलायझेशन, सेल्फ एस्टीम, सोशल डिझायर, या ज्या नीड्स आहेत त्या माणूस स्वतःकडून फुलफिल करायचा प्रयत्न करतो. whereas low order needs are predominantly satisfied externally by things such as pay, union contracts and tenure. म्हणजे थोडक्यात ज्या आपण लोअर ऑर्डर नीड्स बघितल्या, that is psychological needs, safety needs, या जनरली एक्सटर्नली सॅटिस्फाईड होतात, whereas higher order needs, self-esteem, social desire and self-actualization, they are satisfied internally. So ही होती मॉझलोची हायरार्की ऑफ नीड्स थिअरी ऑफ मोटिवेशन. ओके, सो त्याच्यानंतरची जी थिअरी आहे त्याला एक्झिस्टन्स
रिलेटेडनेस अँड ग्रोथ, दॅट इज ERG थिअरी असं म्हटलं जातं. इन 1969 क्लेटन P. आल्डरफेर simplified Maslow's theory by categorizing hierarchy of needs into 3 categories. 3 वेगवेगळ्या कॅटेगरीज मध्ये आल्डरफरने हायरार्की ऑफ नीड्स काय म्हणू आपण डिवाइड केल्या, कॅटेगराइज केल्या. His revised version of hierarchy is labeled as ERG theory as shown in the figure. So कोणत्या या 3 हायरार्की होत्या? ग्रोथ, relatedness and existence. So ERG. Alderfer argued that there are 3 groups of core needs: existence, similar to the Maslow's psychological and safety needs, म्हणजे ज्याला आपण लोअर ऑर्डर हायरार्की म्हटलं होतं ते लोअर ऑर्डर नीड. सो दॅट इज एक्झिस्टन्सच्या नीड, जगण्याबद्दलच्या अस्तित्वाबद्दलच्या नीड्स, दे आर सेफ्टी नीड्स अँड सायकोलॉजिकल नीड्स. Then relatedness, these are similar to the Maslow's social and status needs, and growth, these are similar to the Maslow's need of self-esteem and self-actualization. So in a way we can say की मॉझलोच्या ज्या नीड होत्या त्या 3 प्रकारात डिवाइड केल्या गेल्या. पहिल्यात आपण बघू शकतो एक्झिस्टन्स मध्ये सायकोलॉजिकल आणि सेफ्टी नीड्स आहेत, रिलेटेडनेस मध्ये सोशल अँड स्टेटस नीड्स आहेत, आणि ग्रोथ मध्ये सेल्फ एस्टीम अँड सेल्फ ऍक्च्युअलायझेशन या नीड्स आहेत. ओके, सो ही होती दुसरी थिअरी, दॅट इज ERG थिअरी. पहिली आपण बघितलं मॉझलोज हायरार्की ऑफ नीड्स थिअरी अँड देन एक्झिस्टन्स ऑफ रिलेटेडनेस अँड ग्रोथ थिअरी. The third one is McGregor's theory X and theory Y. Douglas McGregor proposed 2 distinct views of human being. One basically negative, labeled as theory X, and other basically positive, labeled as theory Y. So हे जे थिंकर आहेत डगलस मॅग्रेगॉर, ओके, त्यांनी 2 प्रकारच्या थिअरी आपल्या समोर पोस्ट केल्या. एक निगेटिव्हिटी बद्दल माणसाच्या पोस्ट करते थिअरी एक्स मध्ये, वेअर एक पॉझिटिव्हिटी बद्दल सांगते थिअरी वाय मध्ये. अंडर थिअरी एक्स द 4 assumptions held by managers are, या थिअरी एक्स खाली काय assumptions आहेत 4. पहिली, employers inherently dislikes work and whenever possible will attempt to avoid it. जो प्रत्येक वर्कर असतो, कामगार असतो किंवा काम करणारा माणूस असतो, त्याला कामाचा कंटाळा असतो, त्याला आवडत नाही ते, आणि जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तो काम अवॉइड करेल. दुसरं, सिन्स एम्प्लॉईज डिसलाईक वर्क दे मस्ट बी कोस्ड, कंट्रोल्ड अँड थ्रेटन्ड विथ द पनिशमेंट टू अचीव्ह गोल्स. कारण त्यांना काम आवडत नाही आणि म्हणून प्रत्येक एम्प्लॉईला कुठेतरी कंट्रोल करून, कुठेतरी त्याला नेहमी एक धाकात ठेवून, थ्रेटन करून, पनिशमेंटची भीती दाखवून गोल्स अचीव्ह करायला लावली पाहिजे. एम्प्लॉईज विल अवॉइड रिस्पॉन्सिबिलिटीज अँड सीड फॉर्मल डायरेक्शन वेन एव्हर पॉसिबल. प्रत्येक वेळी रिस्पॉन्सिबिलिटी टाळण्याचा प्रयत्न एम्प्लॉईज करतील, आणि त्यामुळे मोस्ट वर्कर्स प्लेस सिक्युरिटी अबाव ऑल द फॅक्टर्स असोसिएटेड विथ वर्क अँड विल डिस्प्ले लिटल ॲम्बिशन. प्रत्येक वर्कर सिक्युरिटीला पहिली प्रायोरिटी देईल आणि त्यामुळे खूप कामाप्रती जी निष्ठा असते, ॲम्बिशन असतं, ते अतिशय थोड्या प्रमाणावर दिसेल. हे थिअरी एक्सची अझम्पन्स होती 4. वेअरॅज कॉन्ट्रास्ट मध्ये दिसणारी थिअरी वायची अझम्पन्स कशी होती? एम्प्लॉईज कॅन व्ह्यू वर्क ॲज बिईंग अ नॅचरल ॲज रेस्ट ऑर प्ले. प्रत्येक काम हे म्हणजे प्रत्येक माणसासाठी काम हे विश्रांती आणि खेळ इन द सेन्स एंटरटेनमेंट याच्या इतकंच महत्वाचं असतं. सेकंड, पीपल विल एक्झरसाइज सेल्फ डिरेक्शन अँड सेल्फ कंट्रोल इफ दे आर कमिटेड टू ऑब्जेक्टिव्ह. जर लोकांना त्या गोल्स पर्यंत पोहोचायचं पॅशन असेल, ते सेल्फ कमिटेड असतील, तर ते कंट्रोल करून स्वतःचं बिहेवियर गोल अचीव्ह करण्यासाठी धडपड करतील, प्रयत्न करतील. The third assumption is the average person can learn to accept, even seek the responsibility. So एक बेसिक ॲव्हरेज पर्सन असतो, तो ऍक्सेप्ट करू शकतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आणि ती फॉलो थ्रू करू शकतो. And the fourth is the ability to make innovative decisions is widely dispersed throughout the population and is not necessarily the sole province of those in management position. So overall प्रत्येक माणसाकडे डिसिजन मेकिंग ॲबिलिटी असते, इनोव्हेशनची ॲबिलिटी असते, जी
म्हणजे फक्त मॅनेजमेंटने डिसिजन घेण्याची गरज नसते, तर सगळ्यांना एकत्र करून पार्टिसिपेट करून तो डिसिजन मेकिंग करणं शक्य असतं. McGregor himself held the belief that theory Y assumptions were more valid than theory X. सो थिअरी वाय चे अझम्पन्स थिअरी एक्स पेक्षा जास्त व्हॅलिड आहेत असं मॅग्रेगॉरचं स्वतःच म्हणणं होतं. देअरफॉर ही प्रपोज सच आयडियाज ॲज पार्टिसिपेटिव्ह डिसिजन मेकिंग, म्हणजे सगळ्यांना मिळून एकत्र घेऊन डिसिजन घेणं. सेकंड, रिस्पॉन्सिबल अँड चॅलेंजिंग जॉब्स अँड गुड ग्रुप रिलेशन्स ॲज अप्रोच दॅट वुड मॅक्झिमाइज अँड एम्प्लॉईज जॉब मोटिवेशन. सो ओव्हरऑल एक थिअरी सांगते की तुम्ही कंट्रोल करून, ज्याला थिअरी एक्स म्हटलं जातं, की तुम्ही समोरच्याला कंट्रोल करून त्याच्याकडनं काम करून घ्या. दुसरी थिअरी सांगते की तुम्ही त्याला गोल्स जी आहेत ऑर्गनायझेशनची, त्या गोल्स बरोबर पॅरलली चालायला लावा, चालायला सांगा. सो जर समजा त्या व्यक्तीने त्या गोल्सची माहिती करून घेतली आणि कमिटमेंट दिली त्या गोल्सना, तर तो काही करून ती अचीव्ह करेल. So that is a theory X and theory Y given by McGregor. Okay, Douglas McGregor. आतापर्यंत आपण 3 थिअरीज बघितल्या, जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर. पहिली थिअरी होती मॉझलोज हायरार्की ऑफ नीड्स थिअरी. द नेक्स्ट वन वॉज ERG थिअरी, दॅट इज एक्झिस्टन्स रिलेटेडनेस अँड ग्रोथ थिअरी. अँड द थर्ड वन इज थिअरी X and theory Y of McGregor, Douglas McGregor. Then there is this two-factor theory. The two-factor theory is also called as motivation-hygiene theory. ओके, MCQ जर समजा आले अगदी पेपरात कुठल्याही किंवा नॉर्मल पेपर जरी असेल तरीही अतिशय महत्वाची गोष्ट. Two-factor theory is also called as motivation-hygiene theory, was proposed by psychologist Frederick Herzberg in the belief that an individual relation to work is basic and that one's attitude towards work can very well determine success or failure. Herzberg investigated the question, what do people want from their jobs? So Frederick Herzberg हा जो सायकोलॉजिस्ट होता इन 1959, त्याने ही मोटिवेशन हायजीन थिअरी किंवा टू फॅक्टर थिअरी दिली, ज्याच्यात त्याने असं बघितलं की प्रत्येक माणसाचा ऍटिट्यूड काय असतो त्याच्या कामाकडे, आणि तो ऍटिट्यूडमुळे त्याची सक्सेस किंवा फेल्युअर दिसतं. एक माणूस असतो जो शिखर बघतो आणि त्याला ती उंची बघूनच कदाचित चक्कर येते आणि त्यामुळे तो म्हणतो नाही नाही मी तर चालूच नाही शकणार, हे खूप लांब आहे. दुसरा माणूस असतो तो शिखराकडे कदाचित वर बघतच नाही, त्याचा मुद्दा काय असतो, मी एक पाऊल आज टाकणार आहे, आत्ता टाकणार आहे, पुढचं टाकून बघू त्याच्या पुढचं. प्रत्येकाचा ऍटिट्यूड आणि असं एक पाऊल एक पाऊल एक पाऊल करता करता ही रिचेस टू द टॉप ऑफ द समिट. ओके, सो हर्सबर्ग इन्व्हेस्टिगेटेड द क्वेश्चन, व्हॉट डू पीपल वॉन्ट फ्रॉम देअर जॉब. ऍक्च्युली लोकांना त्यांच्या जॉबकडनं काय हवंय हे शोधून काढायचा प्रयत्न त्यांनी केला. Herzberg felt that job satisfaction and dissatisfaction do not exist on the same continuum, but on dual scales. In other words, certain things which Herzberg called hygiene factors could cause a person to become unhappy with their jobs. अशा काही गोष्टी की ज्याच्यामुळे माणूस जॉब करण्यासाठी अनहॅपी होऊ शकेल, अशा फॅक्टर्सना त्याने हायजीन फॅक्टर म्हटलं. वेअर ॲज दीज थिंग्स इन्क्लूड द पे, किती पैसे दिले जात आहेत, जॉब सिक्युरिटी अँड द फिजिकल वर्क एन्व्हायरमेंट, कोणत्या एन्व्हायरमेंटमध्ये तो वर्कर काम करतोय, कुड नेव्हर ब्रिंग अ जॉब सॅटिस्फॅक्शन. जर समजा हे फॅक्टर्स नीट नसतील, कमी पे असेल, जॉब सिक्युरिटी नसेल, फिजिकल एन्व्हायरमेंट चांगलं नसेल, तर जॉब सॅटिस्फॅक्शन कधीही मिळणार नाही. मोटिवेटिंग फॅक्टर्स, जे फॅक्टर ज्याच्यामुळे मोटिवेशन मिळतं, ऑन द अदर हँड दे कॅन इन्क्रीज द जॉब सॅटिस्फॅक्शन. सो हे इंट्रिन्सिक फॅक्टर्स सच ॲज ॲडव्हान्समेंट, recognition, responsibility, achievement seem to be related to the job satisfaction. So advancement म्हणजे तुमच्या करिअरमध्ये प्रमोट होणं, पुढे पुढे ग्रोथ होणं. रेकग्निशन म्हणजे समोरच्याकडनं अप्रिशिएट होणं. रिस्पॉन्सिबिलिटी मिळणं, एखादी गोष्ट कधी रिस्पॉन्सिबिलिटी दिली जाते जेव्हा विश्वास असतो, ट्रस्ट फॅक्टर असतो, अँड देन त्यातून काहीतरी अचीवमेंट होणं आयुष्यामध्ये. दे आर द इंट्रिन्सिक फॅक्टर ज्याच्यामुळे जॉब सॅटिस्फॅक्शन वाढतं. However, dissatisfaction respondents tended to cite extrinsic factors such as supervision, pay, कंपनी पॉलिसीज अँड वर्किंग कंडिशन. माणसाला स्वतः बदलता येत नाहीत अशा फॅक्टर्सना एक्स्ट्रिन्सिक फॅक्टर म्हटलंय, की ज्याच्यामुळे
dissatisfied respondents tend to cite these extrinsic factors. यात सुपरविजन येतं, पे येतं, कंपनी पॉलिसीज येतं, वर्किंग कंडिशन्स येतात. आणि हे जे हायजीन फॅक्टर्स आणि मोटिवेटिंग फॅक्टर्स आहेत ते आपल्याला या टेबलमध्ये दिसून येतात. सर्टन कॅरेक्टरिस्टिक टेंड टू बी consistently related to the job satisfaction and others to the job dissatisfaction. सो डिससॅटिस्फॅक्टर्स असे फॅक्टर कोणते आहेत तर प्रेझेन्स इज नॉट मोटिवेशनल ह्या फॅक्टर्सच्या असण्यामुळे याला डिससॅटिस्फायर्स किंवा मेंटेनन्स फॅक्टर्स असं म्हटलं जातं. ओके, हे फॅक्टर हे मोटिवेशनल नसतात त्यांचा प्रेझेन्स. हाऊएव्हर त्यांचा ऍब्सेन्स असेल तर त्यामुळे डिससॅटिस्फॅक्शन होतं. लाईक पॉलिसीज रूल्स हे प्रत्येक वेळी मोटिवेशनल असू शकतील असं नाही, पण ते नसतील तर देअर माइट बी डिससॅटिस्फॅक्शन, कारण सगळी केओटिक कंडिशन होईल. सॅलरी अगदीच नसेल तर चालणारच नाही, पण असलेली मे नॉट बी मोटिवेशनल. इंटरपर्सनल रिलेशनशिप्स, जॉब सिक्युरिटी, वर्क कंडिशन्स, स्टेटस, टेक्निकल सुपरविजन, पर्सनल लाईफ, या सगळ्या गोष्टी डिससॅटिस्फायर्स किंवा मेंटेनन्स फॅक्टर्सच्या अंडर येतात. हे हर्झबर्गचे हायजीन आणि मोटिवेशन फॅक्टर्स आहेत. सॅटिस्फायर्स किंवा मोटिवेटर्स हे काय तर नॉट अनहॅपी इफ दे आर ऍबसेंट, विलिंग टू वर्क टू गेट देम. सो ते नसतील तर आपण अनहॅपी नसतो असं म्हणू शकू, पण त्यांना अचीव्ह करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. अचीवमेंट काहीतरी मिळवण्याची इच्छा, रेकग्निशन मिळवण्याची म्हणजे कुणाकडून तरी कौतुक मिळवण्याची, अप्रिसिएशन मिळवण्याची इच्छा, ऍडव्हान्समेंट काहीतरी प्रगती करणं, द वर्क इटसेल्फ कामाची निष्ठा, काम करायला आवडणं ही गोष्ट, पॉसिबिलिटी ऑफ ग्रोथ भविष्यात त्याची ग्रोथ होण्याची पॉसिबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी. सो this is the theory given by Herzberg, which is known as two-factor theory, right? Or motivation hygiene theory. So hopefully चौथी theory तुम्हाला समजली असेल. Okay, and the next one is a contemporary theories of motivation, which we will continue in the next lecture. ओके, सो होपफुली तुम्हाला या थिअरी ज्या आज मी 4 थिअरी तुम्हाला समजावल्या आणि लॅटरल थिंकिंग बद्दल समजावलं हे तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतं. ओके, आजसाठी इथेच थांबूया आणि भेटूया लवकर. चलो देन, हॅव अ नाईस डे अहेड. टाटा, बाय बाय.